जय शिवराय भावनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण स्टँडिंग लोपी सॉन्गवरती बनवलेला आहे। तर भावनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉइन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावनो, जरासे वेळ न घालवता याच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलाइट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मशीनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकिपिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर कायचे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला तिथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत दुसरा इमेज आपल्याला तिथं घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं कशा पद्धतीने इमेज ॲड करून घ्यायचे आहे, तर आपल्याला इथं एक इमेज इथं घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं हा इमेज आपल्याला इथं तिसऱ्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला 2 नंबरच्या बीटपर्यंत येऊन परत हाच इमेज आपल्याला तिथं ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपल्याला तिथे इमेज ॲड करून घ्यायचं आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, जिथे तुम्हाला अशा 2 जवळजवळ बीट दिसणार आहेत तिथं अशा पद्धतीने तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचे आहेत। परत इथं आपल्याला अशाच पद्धतीने इमेज तिथं ॲड करून घ्यायचे आहे। तिसऱ्या बीटपर्यंत आपल्याला फोटो ठेवायचा आहे, परत या बीटपर्यंत येऊन परत आपल्याला याचा डुप्लिकेट आपल्याला करून घ्यायचा आहे आणि याचा समोरचा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला इमेजेस तिथे ॲड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपल्याला इथं एक सिंगल फोटो ॲड करायचा आहे, जिथं तुम्हाला जवळजवळ बीट दिसणार आहे तिथं तुम्हाला डुप्लिकेट करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत फोटो ॲड करून घ्या। त्यानंतर आपल्याला इथं 14.39 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं, प्लसवरती क्लिक करून आपल्याला तिथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। तिथं आपल्याला इमेज ॲड केल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं समोर यायचं आहे, आपल्याला इथं 18.27 सेकंदापर्यंत यायचं आहे, तिथपर्यंत जो आपल्याला इमेज वाढवून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने तिथे इमेज ॲड करून घ्यायचे आहे। त्यानंतर आपले जे काही इमेजेस असतील ते आपल्याला इथं आपण आधी ॲड केलेले तशाच पद्धतीने ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावनो, आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं, आपला शेकिपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला इथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं 1 नंबरची इमेजपर्यंत यायचं आहे, तिच्यावरती टच करून आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे या 1 नंबरच्या इमेजवरती टच करून आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे, आपल्याला इथं आता 14.39 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथं आपण जो लॉंग इमेज लावलेला आहे त्या इमेजवरती टच करून आपल्याला पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला शेकिपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं या 1 नंबरच्या आपण जो आपला जो लिरिक आहे इथं टेक्स्ट आहे त्याच्यावरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचा आहे। इथे ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायची आहे। कॉपी लेअर केल्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आपल्याला इथं 14.39 सेकंदापर्यंत 49 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्याला तिथं ती पेस्ट लेअर करून द्यायची आहे। त्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला ते लेअर त्याच्यावरती टच करून आपल्याला टाईम ड्युरेशनमध्ये जायचं आहे आणि अशा पद्धतीनं वाढवून घ्यायची आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, इथं परत आपल्याला ते लेअर पेस्ट लेअर करून द्यायची आहे।
पेस्ट लेअर करून दिल्यानंतर काय करायचं, परत त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आणि आपल्याला फक्त तिथं ओ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला तिथं ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता परत बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं, परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर या 2 नंबरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला जिथं सिंगल इमेज दिसणार आहे तिथं आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. जिथं फक्त तुम्हाला सिंगल इमेज दिसणार आहे तिथंच आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्या 3 नंबरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं खाली आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि आपलं डुप्लिकेट इमेज तिथं दिसणार आहे तिथं खालच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. जिथं डुप्लिकेट इमेज दिसणार आहे त्याच्या खालच्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे आणि परत आपला शेकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचा आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे. इमेजपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपला जो आता डुप्लिकेट इमेज केलेला आहे त्या इमेजवरती टच करून आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने इमेज लहान करून घ्यायचा आहे. इमेज आपल्याला इथं 650 पर्यंत आपल्याला तो लहान करून घ्यायचा आहे. लहान करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत त्याच्यावरती टच करायचं आहे, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. स्ट्रोकचा कलर जो आहे आपल्याला तिथं व्हाईट कलर करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर भावांनो लास्टपर्यंत आपल्याला आता इमेज मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला लहान करून घ्यायचं आहे आणि आपल्याला बॉर्डर आणि शॅडोमध्ये जाऊन त्याला एक आपल्याला स्ट्रोकचा कलर जो आहे तो आपल्याला तिथं व्हाईट कलर करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इफेक्ट पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला आता अशाच पद्धतीने इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर बाण आपलं अशा पद्धतीने सर्व इफेक्ट आपल्याला इथं देऊन द्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे एक बॉर्डर PNG आणि आपल्या चॅनलचा लोगो तिथे ॲड करून घ्यायचा आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून